रॅम्बो कुठे त्या कोपऱ्यात नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बोटणीवर पवायला. पाणी मस्त झालं आहे, तर चला पवायला जाऊया. तर मित्रांनो, आता दोघे जण पुढे गेलेत. सोमनी कोण श्रवण गेलाय पाडावे का आम्ही पाठणं जातो दोघा जण. तर मित्रांनो, हे बघा दगड्या मारतायत. हा बघा किती भरलाय. तुम्हाला हात बघून खाली पण तुम्हाला कळलं असेल गोठणीवर पण पाणी किती झालं असेल. ह्याच्या सोम पण बुडेल. काय इथं खोला माहिती आहे. इथं काय जाऊन आलं 5 वेळा. तुम्ही पण पाहून झाला त्यात. चिकू बघा कपडे वगैरे तयारीत करूनच राहिलाय. पेंद्या पण बघा 1 2 3 चौघ. तर मित्रांनो, आता आम्ही जातो पवायला. त्यांना माहिती आहे रे. तू काय फणस कोणी ते आईन दिलेलं का काढला कुठनं चोरून? हो मग पिकलेला उचलला. 5 फणस होतं. ह्यांनी काय केलं, श्रवणींनी 2 फणस नेलं. कुठला तो ह्याचा आपला. मित्रांनो, हे होल्यात पाणी आहे, त्याचा आवाज इथपर्यंत येत आहे. आम्हाला येते, तुम्हाला येते की नाही ते नाही माहिती. कमेंट करून सांगा येत असला तर. शेवाला शेवाला तोंडावर. अरे लागल. अरे शिवून कुठला डायलॉग? तुला डायलॉग तरी येते काय मारता? मारतो. असं झालं तसं झालं आणि आम्ही चाललो. सांग, ह्याचा उत्तर सांगा. असं झालं तसं झालं. पाणी बघा आणि ह्यांची तयारी बघा. नांगणे होऊन जात आहे. मित्रांनो, हा बघा न्यू वरती बघा झालेत. हे बघा रानमेवा पावसाला न्यू आहे. ही बघा, हिला काय रे बोलतात? माडी. नाव विसरता, आठवण असून सुद्धा येत नाही तोंडावर. दाखव छत्री. बरोबर नाही म्हणजे काय, तुला दिसत नाही का काय? अशा वाटतात. तर मित्रांनो, हा बघा बघतलाच अशिवा केलेला एक व्हिडिओ मध्ये. मला दाखवता. छत्री जर पाय सर करीत ना फेरफटक्यामध्ये. मित्रांनो, हा बघा फेरफटक्यामध्ये दाखवलेला आहे. बहुत मजा आहे का? शोधा ह्याच्यात फोन पडला तर भेटेल काय? फोन पडला ते उड्या घाला लागतील. पाऊस आला, जाशील खालती. ये पोहता येतं बा. पोहता नाही तर तुम्हाला पण इथं फोन तुझा गेला तर काय करणार आहे? हे जुगू वगैरे तिकडं वरती केलं श्रवण वगैरे. रिक्स कधी पण घ्यायची नाही. तर मी येत आहे पाण्याची पावसाखाली. तर मित्रांनो, पाऊस येत आहे. हा बघा सोम बघा तयारी करताय कपडा काढायची. त्याच्या सिसपॅक पण बघा कशा दिसत आहेत. तर मित्रांनो बघा पाणी, बघा पाणी. डुबकी मारून ये ना. पाणीच बाहेर फेकताय. वरती काय भेटला का नाही किरवी वगैरे? हा सोम येत आहे. मित्रांनो, पाणी ढकलते इकडं. हा बघा इकडं अरे भिजन इथं झालाय तुंबलाय. खेकडा बिकडा आहे का देखना पडेगा.
कोण बघतायस? हा काय रे पडला? ए पाणी नको उडू. हा काय पडलाय? मित्रांनो रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. मार अब लागला असेल त्याला तोंडावर. खोल दाखव तिथला खोल. सोम टाक उडी टाक. आत नाही आत नाही. य पाणी जास्त आहे. मार. पाणी इकडं उडवलास. इथे एवढा आहेच नाही. तर मित्रांनो बघा पोहतायत पोरं. काय दिसत नाही. पांढरा पांढरा सगळा पाऊस येत आहे. छत्री घेतले. हा काय पाणी थंगार आहे. इथे एवढा पाणी बाजू जाऊ दे मला. पाऊस आहे पाऊस. टाक न. टाकशील कधी? हा इकडे आलास काय? मला आता इकडे येते. टाक. बरोबर नाही बरोबर नाही. येऊन दे ठेंगात आलास. तर मित्रांनो हा बघा इकडनं उकील बघा केवढ्या लागल्यात. 4-5 दिवस सलग पाऊस पडत होता. आज एवढा नाही पाऊस आहे तरी पण हाय. मधीच येत आहे मधीच जातोय. ह्या बघा उकली बघा कसल्या लागल्यात. तर मित्रांनो जिगू दगड उलटताय. कॉर्नरला घे कॉर्नरला. हाय मला पण दाखवायचा. उभीत गेल्यावर जात. बाच्या घाबरताय. टाक टाक. अरे तुला माहिती ना मी चूर मारता. गप ना जरा. टाकाल त्याला कशाला नेताव.
मी जिगूचं नाव सांगणार आहे. असा कुणी शिकवला न पोवायला? आहे ना, डॉल्फिन सारखा पोहणे. मला येत ना, तुला येत ना. तिथला नंबर झाला. फक्त ट्राय करता येतं काय. अबे मी इतकं उडी टाकली ना डायरेक्ट त्या धावून काय सुद्धा चालतो. नंबर घेतो. हे बघ, माझ्या टाकली ना उडी येत बघ. आज काय काय नाही दिसलं डायरेक्ट मी तिथं बाहेर पडल बघ. शिकला शिकला. अरे आतमध्ये हात पाय हलवतोय. मग डायरेक्ट वरती पाणी जातंय. जा तिकडं पण जा तिकडं. हा बघ तिकडं. श्रावण बघता. पेंड्या बुडल तिथं. त्याच्या पुढं पण खोल आहे. उडी टाक रे. बसून उडी टाक. बसते उडी. मांडी घाल उडी टाकताना. नाही टाकला. मी काय करू. असा येतात. आता ती चालू होती. मांडी घालून घाल. मांडी घालून घाल. अरे त्याला भेटलाच नाही. भाचा गारटलाय. टाक ना उडी टाक. अरे तुझा वेळ भेटला नाही त्याला. तो गाभारताय. टाकू का नको टाकू का नको. हा भेटला हा ना तिला भेटला. स्विमिंग पूल मध्ये होता. टाक उडी टाक. दे तुझी काय. ओ काय शिवदा ऐकत नाही बा. ए चिच्च्या. ए भातच्या गारटलास. गारटलास ना. पाय पाणी. आम्ही घरी जात आहोत. पाऊस पण आता येईल असं वाटतंय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आंघोळ वगैरे झाले मस्तवणी. आता कपडे घालतायत पोरं. आता मी नाही काढणार. हे बघा कपडे वगैरे घालते त्याचा पोरं.